We are discussing the solid state part 17 from HSC board Maharashtra, subject chemistry. We are discussing defects in solids. We have seen there are three types of defects: plane defects, point defects, line defects. But we are discussing only point defects. There are three types of point defects: stoichiometric point defects, impurity defects, non-stoichiometric point defects. In previous video we have discussed stoichiometric point defects and impurity defects. There are four types of stoichiometric point defects, that are vacancy defect, self-interstitial defect, Schottky defect and Frenkel defect. There are two types of impurity defect: substitutional impurity defect and interstitial impurity defect. Today we are going to discuss third type of point defect, that is non-stoichiometric point defect. There are also two types of non-stoichiometric point defects, that are metal deficiency defect and metal excess defect. Today we are going to discuss non-stoichiometric point defects. Non-stoichiometric defects. Non-stoichiometric defect arises when the ratio of number of atoms of one kind to that of other kind, or the ratio of number of cations to anions becomes different from that indicated by its chemical formula. ज्यावेळेस एखाद्या सॉलिडमध्ये फॉर्म्युला चेंज होतो, रेशो चेंज होतो, कशाचा? एका ॲटमचा दुसऱ्याशी किंवा कॅटायनचा एनायनशी ज्यावेळेस रेशो वेगळा येतो त्यावेळेस त्या डिफेक्टला नॉन स्टॉइकियोमेट्रिक डिफेक्ट असं म्हणतात. इन शॉर्ट, स्टॉइकियोमेट्री ऑफ द कंपाऊंड इज चेंज्ड, म्हणजेच स्टॉइकियोमेट्री चेंज होते. द चेंज इन स्टॉइकियोमेट्री डज नॉट कॉज एनी चेंज इन द क्रिस्टल स्ट्रक्चर. पण जरी स्टॉइकियोमेट्री बदलले तरी क्रिस्टल स्ट्रक्चरमध्ये कुठलाही बदल होत नाही. There are two types of non-stoichiometric defects. First is metal deficiency defect and second is metal excess defect. We are discussing metal deficiency defect. This defect is possible only in compounds of metals that show variable oxidation state. In some crystals, positive metal ions are missing from their original lattice sites. हे मेटल डेफिशियन्सी डिफेक्ट कुठे दिसतात? तर मेटल्समध्ये दिसतात की ज्या मेटलच्या व्हेरिएबल ऑक्सिडेशन स्टेट असतात. आपल्याला उदाहरणार्थ माहीत आहे की आयर्नच्या दोन ऑक्सिडेशन स्टेट आहेत, +2 आणि +3. म्हणजे ज्यावेळेस असे मेटल्स असतात त्याच्यामध्ये असे मेटल डेफिशियन्सी डिफेक्ट दिसतात. इन सम क्रिस्टल्स पॉझिटिव्ह मेटल आयन्स आर मिसिंग फ्रॉम द ओरिजिनल लॅटाइस साइट. अशा काही क्रिस्टलमध्ये ज्याच्यात मेटलचे ऑक्सिडेशन स्टेट व्हेरिएबल असते त्याच्यामध्ये काही पॉझिटिव्ह मेटल आयन्स हे त्यांच्या ओरिजिनल लॅटाइस साइटपासून मिस असतात, म्हणजे निघून गेलेले असतात. द एक्स्ट्रा निगेटिव्ह चार्ज इज बॅलन्स्ड बाय द प्रेझेन्स ऑफ कॅटायन ऑफ द सेम मेटल विथ हायर ऑक्सिडेशन स्टेट दॅन दॅट ऑफ मिसिंग कॅटायन. मग एखादा कॅटायन निघून गेल्यामुळं निगेटिव्ह चार्ज एक्स्ट्रा होणार. तो बॅलन्स कसा केला जातो? तर त्याच मेटलचे हायर ऑक्सिडेशन स्टेटवाले कॅटायन तिथं असतात, ते पण मिसिंग होतात आणि त्यामुळं तो चार्ज बॅलन्स केला जातो. म्हणजेच मिसिंग कॅटायनपेक्षा हायर ऑक्सिडेशन स्टेटवाला मेटल आयन त्याची जागा घेतो आणि त्यामुळं निगेटिव्ह चार्ज बॅलन्स होतो आणि इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी मेंटेन केली जाते. फॉर एक्झाम्पल, in the compound NiO, nickel oxide, one Ni2 plus ion is missing, creating a vacancy at its lattice site. The deficiency of two positive charges is made up by the presence of two Ni3 plus ions at the other lattice sites of Ni2 plus ions, as shown in figure 1.20. समजा NiO निकेल ऑक्साईड आहे ज्याच्यामध्ये Ni2 प्लस आयन्स असतात, ते जर मिसिंग असतील आणि त्याच्यामुळे जी तयार झालेली व्हॅकन्सी आहे
त्यामुळं आपल्याला 2 पॉझिटिव्ह चार्ज कमी पडतात. ती डेफिशियन्सी ही Ni3+ जी निकेलची हायर ऑक्सिडेशन स्टेट आहे त्याच्या आयन्सनी भरून काढली जाते, जे आपल्याला पुढच्या फिगरमध्ये पाहायचं. द कंपोजिशन ऑफ NiO देन बिकम्स Ni0.9701 आणि त्यामुळं NiOचं निकेल ऑक्साईडचं कंपोजिशन बदलतं, त्याचा फॉर्म्युला बदलतो. NiO मध्ये त्याचा फॉर्म्युला आहे, Niचा 1 ॲटम असेल तर ऑक्सिजनचा 1 ॲटम, पण तिथं ऑक्सिडेशन स्टेट बदलून आयन्स आल्यामुळं त्याचा फॉर्म्युला बदलतो आणि त्यामुळं Niचा नंबर होतो 0.97 आणि ऑक्सिजनचा 1, म्हणजे त्यांचा रेशो 1:1 होता ह्या कंपाऊंडमध्ये. परंतु ह्या टाईपच्या इम्प्युरिटीमुळं त्याचा फॉर्म्युला चेंज झाला आणि म्हणून अशा डिफेक्टला नॉन स्टॉकिओमेट्रिक डिफेक्ट असं म्हणतात. ह्या फिगरमध्ये बघूया, सगळीकडे Ni2+ आयन्स आहेत आणि दुसरे ॲनायन्स म्हणजे O2- ॲनायन्स आहेत, पण इथला Ni2+ आयन्स मिसिंग आहे आणि त्याची जागा Ni3+ ने घेतले. बघा, 2 ठिकाणी Ni3+ जागा घेतले, म्हणजे एकूण 3 Ni2+ गायब आहेत, वॅकंट आहेत. त्यामुळे एकूण +6 चार्ज कमी झाला. मग +6 कमी झालेला चार्ज कसा भरून काढला? 3 जागाच्या ऐवजी 2 जागी Ni3+ आले. 2 जागी Ni3+ आले, त्यामुळं +6ला +6 चार्ज झाला आणि 1 जागा वॅकंट राहिली. म्हणजेच Ni2+ ची जागा Ni3+ अशा पद्धतीनं घेतात की पॉझिटिव्ह चार्ज आणि निगेटिव्ह चार्ज बॅलन्स राहील, इलेक्ट्रिकल न्यूट्रलिटी मेंटेन राहील. म्हणजेच 3 Ni2+ निघून जातील आणि त्याची जागा 2 Ni3+ घेतील आणि मग 1 Ni2+ ची जागा तशीच वॅकंट राहील. सेकंड टाइप ऑफ नॉन स्टॉकिओमेट्रिक पॉइंट डिफेक्ट दॅट इज मेटल एक्सेस डिफेक्ट. म्हणजे मागच्या उदाहरणामध्ये आपण बघितलं मेटल निघून जात होता, म्हणजे त्याची डेफिशियन्सी होती. इथं आता मेटल एक्सेस होणार आहे, जास्त होणार आहे. देअर आर 2 टाइप्स ऑफ मेटल एक्सेस डिफेक्ट्स. मेटल एक्सेस डिफेक्टचे परत 2 प्रकार आहेत. ए न्यूट्रल ॲटम ऑर ॲन एक्स्ट्रा पॉझिटिव्ह आयन ऑक्युपाईज इंटरस्टिटियल पोझिशन आणि सेकंड टाइप आहे बाय ॲनायन व्हॅकन्सीज कलर ऑर ॲब्सेंटर्स. म्हणजेच इथं मेटल एक्सेस डिफेक्ट 2 प्रकारे घडून येतो. एखादा न्यूट्रल ॲटम किंवा एखादा पॉझिटिव्ह आयन इंटरस्टिटियल पोझिशनला येतो किंवा एखादा आयन निघून जातो, म्हणजे त्याची जागा वॅकंट राहते. दोन्ही प्रकार आपण शिकणार आहोत. पहिला प्रकार, ए न्यूट्रल ॲटम ऑर ॲन एक्स्ट्रा पॉझिटिव्ह आयन ऑक्युपाईज इंटरस्टिटियल पोझिशन. Zinc oxide ZnO presents 2 ways of metal excess defect. In the first case, in ZnO lattice, one neutral Zn atom is present in the interstitial space as shown in figure 1.21a. बघा, ह्या फिगरमध्ये दाखवले की Zn2+ आहे, पण Znचे न्यूट्रल ॲटम झिंक ऑक्साईडमध्ये इंटरस्टिटियल पोझिशनला आलेले आहे. ह्या इंटरस्टिटियल पोझिशनला आलेत, म्हणजे न्यूट्रल ॲटम त्याच्या इंटरस्टिटियल पोझिशनला आलाय. इन द सेकंड केस, आता दुसरी केस काय होते? न्यूट्रल ॲटमच्या ऐवजी कॅटायन येतात. व्हेन ZnO इज हिटेड इट डिकम्पोजेस ॲज. झिंक ऑक्साईडचं काय तयार होतं? Zn2+ आणि ऑक्सिजन गॅस तयार होतो, इलेक्ट्रॉन फ्री होतात. म्हणजे Zn ॲटमच्या ऐवजी तिथं Zn2+ आयन्स असतात. आणि मग काय होतं? द एक्सेस Zn2+ आयन्स आर ट्रॅप्ड इन इंटरस्टिटियल साइट इन द लॅटाइस. द इलेक्ट्रॉन्स ऑल्सो डिफ्यूज इन द क्रिस्टल टू ऑक्युपाय इंटरस्टिटियल साइट्स ॲज शोन इन फिगर 1.21b. बघा, ह्या फिगरमध्ये इंटरस्टिटियल पोझिशनला आता Zn2+ आयन्स आहेत. ते Zn2+ आयन्स कुठून आले? झिंक ऑक्साईडला हिट केल्यामुळे त्याचं कन्व्हर्जन Zn2+ आणि इलेक्ट्रॉन्समध्ये झालं. मग त्या Zn2+ आयन्सनी जागा इंटरस्टिटियल पोझिशन घेतली आणि त्याचबरोबर इलेक्ट्रॉननी सुद्धा इंटरस्टिटियल पोझिशन घेतले. म्हणजेच ही इंटरस्टिटियल पोझिशन न्यूट्रल ॲटम्स पण घेऊ शकतात आणि आयन्स पण घेऊ शकतात. आपण झिंक ऑक्साईडच्या माध्यमातून बघितलं, Znच्या न्यूट्रल ॲटमनी पण ती जागा घेतली इंटरस्टिटियल पोझिशन, आणि समजा ZnOला हिट केलं तर Zn2+ आयन्स पण ती इंटरस्टिटियल पोझिशन घेतात आणि प्लस त्याच्याबरोबर तयार झालेले इलेक्ट्रॉन पण इंटरस्टिटियल पोझिशन घेतात. In both the cases, non-stoichiometric formula of ZnO zinc oxide is Zn 1 + X
O 1.0 म्हणजेच दोन्ही केसमध्ये फॉर्म्युला बदलतो झिंक ऑक्साईडचा, ज्याच्यामध्ये त्याचा रेशो होता 1:1, तो रेशो बदलून 1+X:1 म्हणजेच पूर्णपणे फॉर्म्युला त्या तयार झालेल्या सॉलिडचा बदलतो आणि म्हणून हा नॉन स्टॉकिओमेट्रिक पॉइंट डिफेक्ट आहे. दुसरा प्रकार घडतो तो म्हणजे मेटल एक्सेस डिफेक्टमध्ये बाय ॲनायन व्हॅकन्सीज ऑर कलर ऑर ॲब्सेंटर्स, म्हणजे ॲनायन व्हॅकंट होतात अशा प्रकारे सुद्धा मेटल एक्सेस डिफेक्ट होतो. दिस टाईप ऑफ डिफेक्ट इम्पार्ट्स कलर टू द कलरलेस क्रिस्टल, आणि ह्या प्रकारामुळे कलरलेस क्रिस्टलमध्ये कलर तयार होतो. फॉर एक्झाम्पल, when NaCl crystal is heated in the atmosphere of sodium vapor, sodium atoms are deposited on the crystal surface. NaCl क्रिस्टल ज्यावेळेस आपण उष्णता देतो अशा ॲटमॉस्फिअरमध्ये जिथं सोडियमची व्हेपर आहे त्यावेळेस सोडियमचे ॲटम्स हे त्या क्रिस्टल सरफेसवर डिपॉझिट होतात. Cl- ions diffuse to the crystal surface creating vacancies at their regular sites. These Cl- ions combine with Na atoms on the surface to form NaCl by releasing electron from sodium atom. आपण मागच्या स्लाइडमध्ये बघितलं की ज्यावेळेस NaCl क्रिस्टलला आपण सोडियम व्हेपर असलेल्या ॲटमॉस्फिअरमध्ये हीट करतो त्यावेळेस सोडियमचे ॲटम्स डिपॉझिट होतात आणि ते डिपॉझिट झालेल्या सोडियमच्या ॲटम्स बरोबर Cl- चे आयन्स कंबाईन होतात आणि NaCl क्रिस्टल तयार होतो आणि इलेक्ट्रॉन्स फ्री होतात. त्यामुळं Cl- त्या Na ॲटम्सवर कंबाईन झाल्यामुळं इलेक्ट्रॉन जे रिलीज होतात त्याच्यामुळेच त्याला कलर येतो. The electrons released diffuse into the crystal and occupy vacant sites of anions as shown in figure 1.22. The anion vacant sites occupied by electrons are epicenters or color centers. बघा ह्या फिगरमध्ये आपल्याला माहित आहे Na ॲटम्स Cl- आयन्स बरोबर कंबाईन झाले डिपॉझिटेड ॲटम्स, त्यामुळे Cl- आयन्सची कमतरता भासू लागली. पण Cl- त्यांच्या Na बरोबरच्या कॉम्बिनेशनमधनं इलेक्ट्रॉन तयार केलेत. ते इलेक्ट्रॉन त्या व्हॅकंट साइट्स म्हणजे जे Cl- आयन्स कंबाईन झाले होते ॲनायनच्या व्हॅकंट साइटची जागा इलेक्ट्रॉननं घेतली आणि म्हणून अशी ज्यावेळेस ॲनायनची जागा इलेक्ट्रॉन्स घेतात त्यावेळेस अशा जागेंना एफ सेंटर्स म्हणतात किंवा कलर सेंटर्स म्हणतात आणि अशा एफ सेंटर्समुळंच अशा क्रिस्टलला कलर येतो. फॉर एक्झाम्पल प्युअर NaCl आपल्याला माहीत आहे कलरलेस आहे किंवा व्हाईट आहे असं आपण म्हणतो, परंतु ज्यावेळेस त्याच्यामध्ये असा मेटल एक्सेस डिफेक्ट घडून येतो त्यावेळेस त्याचा कलर चेंज होऊन तो येलो बनतो. म्हणजे कलर येण्याचं कारण हा एक्स्ट्रा इलेक्ट्रॉननं ॲनायनची घेतलेली जागा त्याला आपण एफ सेंटर किंवा कलर सेंटर असं म्हणतो. NaCl shows yellow color due to the formation of epicenter. The crystal of NaCl has excess Na. The non-stoichiometric formula of NaCl is the Na 1+X:Cl 1.0. त्या एक्स्ट्रा झालेल्या सोडियम डिपॉझिटमुळे इलेक्ट्रॉन तयार झाले, त्यांनी ॲनायनची जागा घेतली आणि त्यामुळं एफ सेंटर्स तयार झालेत, त्यामुळे NaClला येलो कलर येतो की जे एफ सेंटर तयार झाले त्याच्यामुळं. आणि NaClच्या फॉर्म्युल्यामध्ये एक्स्ट्रा Na आले जे डिपॉझिट झालेले होते सोडियम व्हेपरमुळं, ते एक्सेस झालेल्या Naमुळं त्या NaClचा फॉर्म्युला पण बदलतो. जो प्युअर NaClचा फॉर्म्युला असतो NaCl म्हणजे Na1Cl1 म्हणजे त्यांचा रेशो 1:1 असतो, तो रेशो बदलतो आणि तो Na आणि Clचा रेशो 1+X:1 म्हणजेच तो रेशो बदलतो, म्हणजेच फॉर्म्युला बदलतो आणि म्हणून हा नॉन स्टॉकिओमेट्रिक पॉइंट डिफेक्ट आहे. म्हणजे लक्षात ठेवायचं ज्या डिफेक्ट्समध्ये सॉलिडचा फॉर्म्युला चेंज होतो त्याचा ॲटमचा रेशो चेंज होतो अशा प्रकारचे डिफेक्ट्स म्हणजेच नॉन स्टॉकिओमेट्रिक पॉइंट डिफेक्ट्स.